Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 8 to 12. State toppers for NEET and JEE Main 2024, both produced by Cell Academy. Admissions are now open for class 8 to 12th and repeaters medical batch for NEET 2025. We have study centers at Margao, Vasco and Porvorim. बेळगाव गोवा या राष्ट्रीय महामार्गाचेर रामनगरपासून ते खानापूरपर्यंत जे लोकल बसीस असतात त्यांची संख्या खूपच कमी असतात. रामनगर टू खानापूरपर्यंत जे लोकल 2 बसी सकाळची चालू असतात, मात्र त्यो वेळेचेर येनात. तेका लागून रामनगरपासून जे गरलगुंजीपर्यंत जी खेडी असतात त्या खेड्यातल्या विद्यार्थ्यांका नागरिकांका खानापूर हांगासर वचपा खातीर खूप उशीर जातात. शाळेची आणि कॉलेजचे विद्यार्थी असतात ते बस उशीर झाल्या कारणान तांकां वेळेचेर शाळेत आणि कॉलेजाक वचूंक मेळना. तेका लागून विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात गैरसोय जातात, त्यांचे शैक्षणिक नुकसान जातात. असो आरोप करीत आयज बालदिनी गुंजे हांगासर बेळगाव गोवा हो राष्ट्रीय महामार्ग सुमारे 2 तास अडवून ग्रामस्थांनी आणि विद्यार्थ्यांनी मोठे आंदोलन केले असा. उपाशी असतात त्यांनी सर, तिकडून आल्यानंतर कॉलेजवरनं आल्यानंतर पाप चालत जावं लागतं तेवढं. आणि म्हातारी माणसं आहेत त्यांचाही मोठी समस्या आहे, कारण त्यांना इथनं तिकडे अर्धा किलोमीटर चालत जावं लागतं. आणि तुम्ही तुमच्या ड्रायव्हरना प्रॉपरली त्यांना वॉर्निंग द्या, कारण त्यांनी आमच्या लोकांच्या बरोबर बोलायची त्यांची पद्धत बरोबर नाही आहे. त्यांनी अरेरावी करतात. मागेसुद्धा तुम्हाला मी कॉल केला एक संदर्भात, आमची बेदरबाई बस एकदा येत होती, आमच्या काही लोकांना असं धक्का मारून बाहेर काढलेत त्यांनी. आणि आमचा जो पहिलाचा टायमिंग होता म्हणजे सकाळची जी 6:45ला बस तिथून सुटणार होती, इथून गरलगुंजीमधून 7 वाजता, 8:45ला तिकडनं सुटणारी बस इकडनं 9 वाजता सुटायला पाहिजे, असा जो टायमिंग आहे तो प्रॉपरली त्यांनी जर फॉलो केला आणि त्याप्रमाणे जर त्यांनी बसेस सोडत असतील तर आमचं काही अडचण नाही आहे. त्याप्रमाणे आम्ही डेपो मॅनेजरना आता विनंती केलेली आहे, त्यांनी इथं यावं आणि आमचं इथं विनंती मुलांची जी आता रिक्वेस्ट लेटर आहे ते त्यांनी घ्यावं आणि त्यावर त्यांनी त्वरित ॲक्शन घेऊन उद्यापासून मुलांचे कोणत्याही प्रकारचे क्लासेस चुकणार नाहीत आणि कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही मुलांची, याची त्यांनी काळजी घ्यावी अशी आम्ही तुमच्या वतीनं त्यांना विनंती करतोय. त्यानंतर कर्नाटकाच्या वाहतूक विभागान बसच्या वाहतूक विभागान टायमाचेर बस सोडता असे आश्वासन दिल्यानंतर हे तात्पुरते आंदोलन आसा ते पाठी घेतलेले आसा. प्रोडक्टा खातीर प्रमोद फोंडे.